येत्या 48 तासात उजनी धरण 100% भरणार असून आज अखेरीस सांगली जिल्ह्यात 188% इतका पाऊस झाला आहे अशी माहिती पुणे विभागाचे विभागीय आयुक्त दीपक म्हैसकर यांनी दिली आहे. 3 दिवस पुणे जिल्ह्यासह पश्चिम भागात अतिवृष्टी होत असून त्यामुळे पुणे जिल्ह्यातून वाहणाऱ्या इंद्रायणी, पवना, मुळा, मुठा या नदी दुथडी भरून वाहत आहेत. त्याचप्रमाणे सातारा जिल्ह्यातील कृष्णा, कोयना, तारडी, उमोळी या नद्यांनाही पूर आलेला आहे अशी माहिती पुणे विभागाचे महसूल आयुक्त डॉक्टर दीपक म्हैसकर यांनी दिली. पुणे विभागामध्ये जे 5 जिल्हे येतात त्याच्यात सोलापूरला 78% पाऊस झालेला आहे, तो वगळता बाकी सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाचे प्रमाण 100% किंवा त्याच्यापेक्षा जास्तच आहे. सांगली जिल्ह्यामध्ये तर ते 188%, पुण्यामध्ये 153%, साताऱ्यामध्ये 150% आणि कोल्हापूरमध्ये जवळजवळ 100% पाऊस झालेला आहे. आणि त्याच्यामुळं पूर्ण विभागाचा जर का आपण विचार केला तर 120% पाऊस झालेला आहे. गेली 2 दिवस सतत जो पाऊस चालू आहे त्याच्यामुळं सर्व धरणं विभागातली भरलेली आहेत. पुणे जिल्ह्याचा विचार केला तर टेमघर सोडून बाकी सर्व धरणं आता ओव्हरफ्लो व्हायला लागलेली आहेत. उजनी जे सगळ्यात मोठं धरण विभागामधलं आहे तेसुद्धा आज त्याच्यामध्ये उजनीमध्ये सुद्धा आज 50% पाणी आहे. कोयनामध्ये सुद्धा 90% भरल्यामुळं कोयनेमधनंही विसर्ग सुरू झालेला आहे. यामुळे लो लाईंग एरियातली जी गावं आहेत किंवा लो लाईंग एरियातली शहरातल्या ज्या वस्ती आहेत तिथे लोकांना स्थलांतरित करण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. विभागामध्ये आत्तापर्यंत एकंदर 908 कुटुंब आणि साधारण 4009 व्यक्तींना आपण स्थलांतरित केले लो लाईंग एरियामध्ये राहिल्यामुळे. सर्व या 3 जिल्ह्यांमध्ये प्रामुख्याने कोल्हापूर, सांगली आणि पुणे या 3 जिल्ह्यांमध्ये NDRF आणि SDRFला आपण अलर्टवर ठेवलेलं आहे. लोकांना एकच विनंती आहे की आवश्यक असेल तरच आपण घराबाहेर पडावं. उद्या पुण्यामध्येही सर्व शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे सातारामध्येही उद्या सर्व महाविद्यालयांना आणि शाळांना सुट्टी राहील आहे. तिथल्या जिल्हाधिकारी या दोन्ही जिल्हाधिकाऱ्यांनी त्याबाबतीतले आदेश निर्गमित केले आहेत किंवा करत आहेत. माझा तोच आग्रह राहील, आवश्यक असेल तरच घरातनं बाहेर पडावं, कारण येत्या 24 तासामध्ये पुन्हा अतिवृष्टी किंवा जास्तीच्या पावसाचा अंदाज IMD ने व्यक्त केलेला आहे. पूर परिस्थितीवर प्रशासनाचे लक्ष असून सर्व विभाग सतर्क ठेवण्यात आले आहेत. कोयना धरणातून 60,000 क्युसेकचे पाण्याचा विसर्ग चालू आहे.